नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील बांधवणकर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये। आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे गुढीपाडव्यानिमित्त एक नवीन व्हिडिओ। तर आपली शोभायात्रा निघालेली आहे गुढीपाडव्यानिमित्त। कालपर्यंत आम्ही बलिदान मास छत्रपती संभाजी महाराजांचे बलिदान मास साजरे केले। काल मुकपद यात्रा झाली, पण आज आपण गुढीपाडव्याचे म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात करत आहोत। त्यासाठी आम्ही शोभायात्रा काढलेली आहे। मी तुम्हाला थोडक्यातच दाखवेन ती। चला तर मग बघत जाऊ। यश आणि आपली बाकी जानकारी आमची घेतलेली आहे।